पण मित्रांनो, आता यूट्यूबने आपलं सुद्धा डोकं चार्ज केलेलं आहे, फुल चार्जिंग आहे यूट्यूबच्या डोक्यामध्ये, आता फुल चार्जिंग आहे. वॉच टाइम कसा वाढवायचा? माझं ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन खूप कमी येत आहे भावा, लोक माझा व्हिडिओ पूर्णच बघत नाही. 4000 तासांचा वॉच टाइम लवकर पूर्ण कसा करायचा? वॉच टाइम. मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करतो तेव्हा आपल्याला व्ह्यूजपेक्षा जास्त काळजी वॉच टाइमची असते, कारण व्हिडिओच्या व्ह्यूजपेक्षा वॉच टाइम खूप महत्त्वाचा असतो. आणि मॉनिटायझेशनच्या वेळेससुद्धा व्ह्यूज नाही तर वॉच टाइम मोजला जातो, त्यामुळे मित्रांनो वॉच टाइम हा खूप महत्त्वाचा असतो. पण एक मिनटं थांबा मित्रांनो, काही लोकांचा मेंदू एवढा नेक्स्ट लेवलचा असते की यांच्या मेंदूने रेडमी नोट 10 Pro Max Plus 5G मागे सोडलं आहे. हो मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं की यांच्या मेंदूने रेडमी नोट 10 Pro Max Plus 5G मागे सोडलेलं आहे. हे मित्रांनो लोक कुठून येतात समजत नाही मला. कोण आहे हे लोक? कहां से आते हैं? हे वेगळ्याच जगातले आहे, म्हणजे यांचा मेंदूच वेगळ्या प्रकारे तयार झालेला आहे. मला वाटते कोणत्या तरी पेट्रोल आणि डिझेलने यांचा मेंदू तयार झाला असेल, कारण मित्रांनो हे लोक एवढे सुपर फास्ट असतात की बा विचारू नका तुम्ही. या लोकांना प्रत्येक गोष्ट झटपट पाहिजे असते मित्रांनो. हे जे या प्रकारचे जे लोक आहे ना, यांना 9वी नंतर डायरेक्ट 12वी करायची असते, म्हणजे 9वी नंतर डायरेक्ट 12वीमध्ये उड्या मारतात, म्हणजे यांना 10वी आणि 11वी करायची गरजच नाही, यांचा मेंदू एवढा हाय लेवलचा आहे. कुछ भी. तर मित्रांनो आता हे लोक काय करतात, जर आपण युट्यूबवर एवढी मेहनत करून व्हिडिओ बनवत आहे, हे वेगळ्याच प्रकारचे लोक येऊन जातात मध्यामध्ये, काय माहित कुठून टपकतात. तर मित्रांनो आपण युट्यूबवर एवढे चांगले आहे ना, एवढं डोकं लावतो आपण, आपलं एवढं डोकं कोणीच, एवढं डोकं कोणालाच नसेल एवढं आपण आपलं डोकं लावतो. मित्रांनो हे लोक काय करतात माहिती आहे का, व्हिडिओमध्ये येतात, व्हिडिओ काय पूर्ण बघत नाही. बरं थांबा, अगोदर मी तुम्हाला युट्यूबरची गोष्ट सांगतो. हे बघा मित्रांनो, आपण युट्यूबर खूप हुशार असतो. जर तुम्ही कोणत्या ॲपचा रिव्ह्यू केला, हे लोक काय करतात मित्रांनो, ॲपचा व्हिडिओ बघत नाही, तुमचा व्हिडिओ बघत नाही, हे लोक डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये उड्या मारतात, येतात डिस्क्रिप्शनमध्ये जातात. डिस्क्रिप्शनमध्ये गेलं की यांना ती ॲपची लिंक सापडते, ॲपची लिंक सापडल्यावर त्याच्यावरती क्लिक करतात आणि मग डायरेक्ट जाऊन प्लेस्टोरवरती उड्या मारतात. प्लेस्टोरवरून ॲप डाउनलोड केला की त्यानंतर हे ॲप उघडतात, ॲपमधलं यांना काही भलं काही समजत नाही, काही समजत नाही, पूर्ण झिरो असतात. तिथे यांचा मेंदू काहीच चालत नाही मित्रांनो, तिथे यांच्या मेंदूला पूर्ण आग लागून जाते. खतम, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. तेव्हा मित्रांनो हे लोक जे आहे ना, परत तुमच्या व्हिडिओवरती येतात आणि म्हणतात तू काही समजवलेलं नाही, तुझं सांगितलेलं समजलं नाही. अरे भाऊ, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला कुठून समजेल, कुठून समजेल. तर मित्रांनो आता मी इथे तुम्हाला सांगून देतो की यूट्यूबने ही गोष्ट जी आहे ती अगदी मनावर घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी एक खूप चांगला अपडेट काढलेला आहे. येस मित्रांनो, अगदी बरोबर ऐकलं आहे की यूट्यूबने या लोकांची पूर्ण वाट लावलेली आहे, यांच्या मेंदूची पूर्ण वाट लावलेली आहे. आणि यूट्यूबवर एक असा जबरदस्त फीचर येणार आहे की तुम्हाला माहीतच नसेल तो फीचर, मग तो फीचर कोणता, सगळं काही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये करणार आहे. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक केला नसेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, कारण याच प्रकारची इंटरेस्टिंग टेक रिलेटेड माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती नेहमीच भेटत राहते. चला तर मित्रांनो आता त्या मेंदूचा कसा वाट लावलेला यूट्यूबने मी तुम्हाला इथे सांगतो. तर मित्रांनो यूट्यूबने काय केलेलं आहे, जर तुम्ही आता कोणताही व्हिडिओ ओपन केला तर काय होणार, जर तो माणूस तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये उड्या मारायला आला, त्या लिंकवरती जर त्याने क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओ इथे बंद होऊन जायचा आणि ती लिंक ओपन होऊन जायची आणि त्यानंतर तुमचा वॉच टाईम तिथेच कट होऊन जायचा, तिथेच तुमचा वॉच टाईम कट होऊन जायचा. पण मित्रांनो आता यूट्यूबने आपलं सुद्धा डोकं चार्ज केलेलं आहे, फुल चार्जिंग आहे यूट्यूबच्या डोक्यामध्ये, आता फुल चार्जिंग आहे. त्यामुळे यूट्यूबने काय केलेलं आहे, जर कोणीही त्या व्हिडिओवरती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावरती क्लिक केलं तर ती लिंक रिडायरेक्ट होणार नाही. पण मित्रांनो एक तुम्हाला इथे मी सांगून देतो, जेव्हा आपलं वॉच टाईम खूप कमी येते ना तेव्हा तुम्ही एवढे रडतात की बा तुमच्या घरामध्ये तुमच्या डोळ्यातलं पूर्ण पाणी साचून जाते, पूर्ण घरभर तुमच्या डोळ्यामधलं पाणी जे आहे ते साचून जाते आणि त्यानंतर तुम्हाला स्विमिंग करायला कुठेही बाहेर जायची गरज नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये स्विमिंग करू शकतात आरामात, एकदम फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे बाहेर जाऊन 100, 200, 300, 400, 500 जे त्यांची रेंज असेल ते पैसे द्यायची गरज नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये फुकट स्विमिंग करू शकतात, जेवढी पाहिजे अनलिमिटेड स्विमिंग तुम्ही तुमच्या घरामध्ये आरामात करू शकतात. एवढं
जेवढा असर पडते जेव्हा वॉच टाईम कमी येते. त्यामुळे जरी तुम्ही कोणाचाही व्हिडिओ पूर्ण बघत नसाल तर बघत जा. कोणाच्या घरात आरामात तुम्ही स्विमिंग पूल तयार करू नका. तुमच्यामुळे लोकांच्या घरामध्ये स्विमिंग पूल तयार होते आणि बाहेरचे स्विमिंग पूल बंद पडून राहिलेले आहे. तर मित्रांनो, स्विमिंग पूलची गोष्ट आपण कधी नंतर करूया. आता मी इथे सांगतो त्या यूट्यूबच्या अपडेटबद्दल. मित्रांनो, यूट्यूबने आता काय केलं आहे, जर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक केला तर त्या लिंकवर कोणीही रिडायरेक्ट होणार नाही दुसऱ्या पेजवर. अगोदर काय व्हायचं मित्रांनो, जर कोणीही त्या लिंकवरती क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओ बंद होऊन जायचा आणि त्यानंतर तो दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट व्हायचा. म्हणजे तुम्ही जी लिंक दिली आहे ती ओपन व्हायची. पण मित्रांनो, आता काय होणार, जर कोणीही त्या लिंकवरती क्लिक केलं तर तो दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट होणार नाही, म्हणजे तुमचा व्हिडिओ चालू राहणार. आता तुम्ही म्हणसाल की दुसऱ्या पेजवर रिडायरेक्ट होणार नाही, मग आम्ही लिंक द्यायचा काय फायदा. ऐका, अगोदर क्लिक केल्यावर दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट व्हायचं आणि तुमचा व्हिडिओ बंद पडायचा, त्याने तुमचा वॉच टाईम तिथेच मरून जायचा. पण आता जर कोणी त्या लिंकवरती क्लिक केलं, तुमचा व्हिडिओ चालू राहणार, तुमचा व्हिडिओ बंद नाही होणार. पण खालून एक पॉपअप विंडो उघडणार आणि त्या पॉपअप विंडोमध्ये तुम्ही जी लिंक दिली आहे ती ओपन होणार. म्हणजे अर्ध्या स्क्रीनवर यूट्यूब चालू राहणार आणि अर्ध्या स्क्रीनवर तो जो तुम्ही लिंक दिलेली आहे ती लिंक ओपन होणार. म्हणजे यूट्यूबचा मेंदू आता फुल चार्ज झालेला आहे. त्याने एवढं जबरदस्त डोकं लावलं आहे की यूट्यूबने काय तुम्ही विचारू नका, एक नंबर डोकं लावलेलं आहे. म्हणजे एवढं चांगलं डोकं यूट्यूबने पहिले लावलं असतं तर एवढ्या लोकांच्या घरामध्ये स्विमिंग पूल तयारच नसते झाले ना. तर मित्रांनो, आता इथे बघा, जर कोणी तुमचा लिंकवरती क्लिक केलं, तुम्ही जी लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे कोणी लिंकवरती क्लिक केलं, तर मित्रांनो आता काय होणार, ती लिंक उघडणार पण अर्ध्या स्क्रीनमध्ये उघडणार. अर्ध्या स्क्रीनमध्ये तुमचा व्हिडिओ तसाच चालू राहणार, म्हणजे तुमचा व्हिडिओ बंद होणार नाही आणि तुमचा जो वॉच टाईम आहे तो आरामात वाढेल. येस मित्रांनो, हा यूट्यूबचा नवीन अपडेट आहे. मित्रांनो, तुम्हाला हा अपडेट कसा वाटला मला पूर्ण सांगा डिटेलमध्ये. कसा वाटला डिटेलमध्ये सांगा कमेंट सेक्शन. कमेंट सेक्शन त्याच्यासाठी दिलेलं असते मित्रांनो. तुम्ही काम त्याच्यामध्ये कमेंटच करत नाही भरपूर लोक. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला जो आहे हा अपडेट कसा वाटला. आणि व्हिडिओला लाईक केला नसेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूचं बेल नोटिफिकेशन्स ऑलवरती सेट करा. म्हणजेच कोणताही इंटरेस्टिंग टेक रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तसाच अपलोड होणार, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटून जाईल. चला तर मित्रांनो, भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दरवेळेसप्रमाणे जय महाराष्ट्र. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये अमर एडिट्स यांनी अगदी बरोबर सांगितलं होतं की कोणत्या वेळेला कोणता लोगो दिसते, त्यामुळे अमर एडिट्स तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स असा समजा. चॅनलवरती नेहमी सपोर्ट राहू द्या. आणि मित्रांनो, जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये कुठे कोणता लोगो दिसते ते मला सांगायला विसरू नका. कारण मित्रांनो, जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी असाच तुमचा कमेंट आपल्या व्ह्यूअरला शो करेल. सोबत मी तुम्हाला इंस्टाग्रामला मेन्शन करेल. पण तुमची इंस्टाग्राम आय डी द्यायला अजिबात विसरू नका. सोबतच मला पण इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.